जयेश दरबी कलेक्शन, अनेक ब्रँडेड कंपन्यांचे शूटिंग शर्टिंग, कॉटन तसेच लिननचे सुसज्ज वस्त्र दालन। सोलापुरात कपड्यांचे एकमेव वातानुकूलित भव्य शोरूम, कपड्यांची शुभ्रता म्हणजे दरबी कलेक्शन, 7 रस्ता रेल्वे लाईन पंखा विहिरी जवळ सोलापूर। मराठा समाजाला आरक्षण मिळण्याच्या मागणीसाठी आज कोल्हापुरात भर पावसात मूक आंदोलनाला सुरुवात झाली आहे। खासदार संभाजीराजे छत्रपती यांच्या नेतृत्वाखाली राजर्षी शाहू महाराज समाधीस्थळी हे आंदोलन होत आहे। पावसाची संततधार असतानाही राज्याच्या विविध भागातील मराठा महासंघाचे प्रतिनिधी आंदोलनस्थळी पोहोचलेत। स्थानिक कार्यकर्त्यांनीही गर्दी केली आहे। आंदोलनस्थळी लोकप्रतिनिधींनी आपली भूमिका मांडण्यास सुरुवात केली आहे। या मूक आंदोलनाला भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील, वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर, युवराज मालोजीराजे छत्रपती हे देखील सहभागी झाले आहेत। मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी संभाजीराजे छत्रपती यांनी आंदोलनाला सुरुवात केली आहे। त्याचा पहिला टप्पा म्हणून कोल्हापुरात आज मूक आंदोलन होत आहे। सकाळपासून शहरात पावसाची संततधार सुरू आहे। अशा स्थितीत छत्री रेनकोट घेऊन मराठा समाजाचे कार्यकर्ते आंदोलनस्थळी पोहोचलेत। भर पावसात आंदोलनाला सुरुवात झाली आहे। आंदोलकांमध्ये संभाजीराजे छत्रपती यांनीही बैठक मारून आंदोलनात सहभाग घेतलाय। जिल्ह्यातील लोकप्रतिनिधीही या आंदोलनाकडे येत आहेत। लोकप्रतिनिधींनी मराठा आरक्षण प्रश्नी भूमिका मांडावी अशी मागणी आंदोलनस्थळी होतीये। त्यानुसार लोकप्रतिनिधींनी आपल्या मनोगतामध्ये मराठा आरक्षणाला आपला पूर्ण पाठिंबा असल्याचं सांगत हा प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न केले जातील असे आश्वस्त केलंय। आजच स्मार्ट महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा।